इतिहासालाही धडकी भरेल असं धाडस या मातीत घडलं. दगडधोंड्यांच्या स्वराज्यात सुवर्ण सिंहासन सजलं. झाला तुमच्या चरणी अवघा महाराष्ट्र गोळा. थाट हिंदवी स्वराज्याचा हा श्री शिवराज्याभिषेक सोहळा. शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोकण ड्रीम्स, AC डिलक्स रूम्स, वेज नॉन-वेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी and Chinese. Contact number 9769426601 or 8369393996. Address: कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606.